नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्या समोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोतच. पण आत्ता जी तुम्ही माझ्या मागे पडद्यावर दृश्य पाहतायत ते प्रिंटिंग मशीनवर छापलेलं जगातलं पहिलं पुस्तक आहे, ज्याला गटेनबर्ग बायबल म्हणतात. जर्मन संशोधक योहानेस गटेनबर्ग याने 1450 साली पहिलं प्रिंटिंग मशीन तयार केलं आणि 1455 साली त्यावर 42 ओळींचं पहिलं पुस्तक छापलं. ते हे गटेनबर्ग बायबल. ब्रिटिश लायब्ररीमध्ये आजही या बायबलच्या 2 प्रती जतन करून ठेवलेल्या आहेत. हे सगळं सांगायचं कारण म्हणजे पणजीच्या सेंट्रल लायब्ररीनेही 16व्या शतकापासूनचं महत्त्वाचं साहित्य आणि दस्तऐवज सुरक्षित करून त्याचं डिजिटायझेशन करण्याचं काम हाती घेतलं आहे. त्याबद्दलचा एक खास रिपोर्ट आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत. पण त्याआधी जाऊया आमच्या डिजिटल न्यूजरूममध्ये. आमची सिनियर मल्टीमीडिया प्रोड्युसर संघवी तिथे आहे. संघवी, आज काय काय घडलं आहे गोव्यात? काय अपडेट्स आहेत तुझ्याकडे? दिनेश, आज गोव्याच्या समुद्र किनाऱ्यावर MiG-29 हे नौदलाचं जे लढाऊ विमान आहे त्याचा तांत्रिक बिघाडामुळे अपघात झाला आणि त्यामध्ये जो पायलट होता त्याला ही परिस्थिती कळल्यानंतर त्यानं पहिल्यांदा ATCला कॉल करून कळवलं आणि त्यानंतर थेट समुद्रात उडी घेतली. सुदैवानं पायलटचा प्राण वाचलेला आहे. दुसरी गोव्यातली गोष्ट आहे ती म्हणजे सिकिरी इथली हेलिपॅडवरची गोष्ट आहे. तर तिकडे एका कांदोळीच्या रिसॉर्टच्या मॅनेजरनं एका व्यक्तीवर गळ्यावर त्याच्या वार केलेले आहेत आणि संबंधित जो व्यक्ती आहे त्याच्यावरती आता गोमेकोमध्ये उपचार सुरू आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे, सध्या पोलीस याची तपासणी करत आहेत. घटनास्थळी पोलिसांना 4 चाकी सापडलेली आहे. तसंच संशयित आहे तो फरार आहे. आणि तिसरी जी बातमी आहे ती आहे समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई हे शापोरा किल्ल्याच्या पायथ्याशी भेट देण्यासाठी गेले होते आणि शापोऱ्याच्या पायथ्याशी तिकडे बेकायदेशीर गाडे उभे केलेले आहेत जे परप्रांतीयांनी केलेले आहेत. आणि तिकडे पाहणी करताना त्यांच्या निदर्शनास असं आलं की जे परप्रांतीय आहेत ते तिकडे दादागिरी करत आहेत. एक वेगळी वर्तणूक त्यांना पाहायला मिळाली. त्यामुळे पोलिसांना त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे जे बेकायदेशीर गाडे उभे केले आहेत त्याच्यावर सुद्धा कडक कारवाई होणार असल्याची माहिती समोर आली आहे. दिनेश, धन्यवाद संघवी ही माहिती दिल्याबद्दल. जसं की संघवी म्हणत होती की शापोरा किल्ल्यावर पाहणी करायला गेलेल्या मंत्र्यांना परप्रांतीयांकडून दादागिरी झाली. आता हा मुद्दा कदाचित पोगोबिल आणू पाहणारा रिव्होल्युशनरी गोवा पक्ष उचलू शकतो. कारण ज्या पक्षाची भूमिका आहे की मतांसाठी सरकारचेच काही मंत्री परप्रांतीयांना संरक्षण देतात आणि मग अशा परप्रांतीयांकडून जमिनी बळकावल्या जातात किंवा हक्क सांगितला जातो. त्यामुळे मूळ गोवेकरांचं हित धोक्यात आलं आहे वगैरे वगैरे. आणखी काही महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. पण त्याआधी पाहूया कुठल्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. दाभोळी विमानतळावर ॲप बेस्ड टॅक्सी सेवेला विरोध कराल तर विमानतळ पडेल ओस. वाहतूक मंत्र्यांनी खासगी टॅक्सी चालकांना दिला इशारा. गोवा वाहतूक पोलिसांची सप्टेंबर महिन्यात विक्रमी दंड वसुली. नियम मोडणाऱ्यांकडून 1,96,00,000हून जास्त रक्कम दंडापोटी जमा झाली सरकारच्या तिजोरीत. रेल्वे दुपदरीकरणाला विरोध करणारी गोंयचो एकवट संघटनेची याचिका हायकोर्टाने फेटाळली. वेळसाव ग्रामस्थ सर्वोच्च न्यायालयात मागणार दाद. दूधसागर पर्यटन परिसरातील 430 जीप चालकांनी GL ऑनलाईनला केला तीव्र विरोध. टूर असोसिएशनची जुनीच वेबसाईट सुरू ठेवण्याची केली मागणी. आझर एअरलाइन्सच्या रशियन विमान वाहतूक कंपनीने गोव्यात येणारी सर्व चार्टर विमाने केली रद्द. आता 19 ऑक्टोबरला कझाकिस्तानातून गोव्यात येणार पहिलं चार्टर विमान. आणि दक्षिण गोव्यातल्या साकवाळ कोमनीदाद जमिनीवर झालंय बेकायदेशीर अतिक्रमण काढून टाकण्यास पोलिसांनी पुढाकार घेण्याची कोमनीदाद पदाधिकाऱ्यांची मागणी. आता बातमी जुन्याच्या जतनाची. नव्याकडे जाताना जुन्याचा आधार घ्यावा लागतो हे काही नव्याने सांगायची गरज नाही. इतिहास अभ्यासकांना तर अनेक जुन्या गोष्टींचा घडामोडींचा वेळोवेळी संदर्भ आवश्यक असतो. असेच जीर्ण झालेले महत्त्वाचे दस्तऐवज आणि दुर्मिळ पुस्तकांना नवसंजीवनी देण्याचं काम पणजीच्या कृष्णदास श्यामा सेंट्रल लायब्ररीने हाती घेतलंय. त्यामुळे गोव्याचा सामाजिक, सांस्कृतिक आणि प्रशासकीय इतिहास अभ्यासकांना नव्या स्वरूपात उपलब्ध होणार आहे.
ऐतिहासिक दस्तावेज, दुर्मिळ हस्तलिखित आणि अनेक महत्त्वाची संदर्भ पुस्तकं असा खजिना असलेली पणजीची ही सेंट्रल लायब्ररी संपूर्ण गोव्याची शान आहे आणि म्हणूनच या लायब्ररीतल्या अशा दुर्मिळ ज्ञान खजिन्याला संरक्षित करण्याचं काम सुरू झालंय। यामुळे अगदी 16व्या शतकापासूनचे संदर्भ आता अभ्यासकांसाठी उपलब्ध होणार आहेत। इतकंच नाही तर इथल्या सर्व पुस्तकांचं आता डिजिटायझेशनही करण्यात येत आहे। त्यामुळे इच्छुक वाचकांना आता फक्त 10 रुपयात एक याप्रमाणे कोणत्याही पुस्तकांची पानं उपलब्ध होणार आहेत। कृष्णदास श्यामा ग्रंथालयामध्ये 16व्या शतकापासूनचं दुर्मिळ साहित्य आहे। त्यामध्ये जुने न्यूजपेपर, नियतकालिका आणि असं खूपसं जे वाचण्यासारखं साहित्य आहे जे जीर्ण झालेलं आहे आणि त्याला संवर्धनाची गरज आहे। तसंच आमच्याकडे एक बुक स्कॅनर आहे ज्यामध्ये आम्ही स्कॅनर्ड जीर्ण झालेली जे साहित्य आहे, पुस्तकं, नियतकालिकं, ज्या वाचकाला त्याची प्रत हवी असते त्याला ती आम्ही बुक स्कॅनरमधून ती प्रत आम्ही त्याला देतो। त्याला थोडे एक नॉमिनल चार्जेस आहेत, 10 रुपये, 20 रुपये साईजप्रमाणे। म्हणजे जे दुर्मिळ आहेत ते पण साहित्य आम्हाला लोकांपर्यंत पोहोचता येतं। तसेच जे आमचं दुर्मिळ ते साहित्य आहे ते आम्ही आता डिजिटायझेशन करणार आहोत। त्याचं आम्ही ITGकडे संपर्क केला आहे आणि ITGच्या मधून आम्ही त्यांच्याकडून ते आम्ही सगळं जे आमचं साहित्य आहे ते डिजिटायझेशन करून घेणार आहोत। पुस्तकांचं आयुष्य तब्बल 100 वर्षांनी वाढवणार ही प्रक्रिया कशी करावी याबाबत इथल्या कर्मचाऱ्यांनी प्रशिक्षण घेतल्यामुळे हे काम आता ते स्वतःच करू लागले आहेत। सरकारच्या ITG संस्थेकडून यासाठी या लायब्ररीला तांत्रिक आणि इतर मदत मिळते आहे। या सगळ्या कामाला जरी वेळ लागणार असला तरी यामुळे संशोधन क्षेत्रासाठी ही अत्यंत महत्त्वाची मदत ठरणार आहे। सर्वात अगोदर आम्ही हे जुनं झालेलं पुस्तक आहे ते पुस्तकचं बाइंडिंग ओपन करून घेतो आणि ते ओपन करून त्यांची एक पुस्तकाची पाने खुली करून ओपन करून आम्ही ती पहिल्यांदा डिस्टिल वॉटरमध्ये घालतो आणि त्यानंतर डिस्टिल वॉटरमध्ये काढून मग लाईम वॉटरमध्ये घालून स्वच्छ करून घेतो। मग त्याचे स्वच्छ करून झाल्यानंतर ती जी पुस्तके आहेत ती आम्ही पाने आहेत ती आम्ही सुकवून त्या टेबलवरती घालून त्याच्यावरती टिश्यू पेपर अगोदर घातला जातो। नंतर त्या टिश्यू पेपरवरती ती पाने आम्ही घालतो आणि ती पाने परत त्याच्यावरती टिश्यू पेपर घालून ती एका दिवसासाठी सुकवण्यात येतात आणि त्यामध्ये मध्ये केमिकल वगैरे वापरतो ह्या प्रोसेससाठी। आणि हे पूर्ण झाल्यानंतर ही आमची पाने सगळी आम्ही बाइंडिंग सेक्शनमध्ये पाठवून देतो। बाइंडिंग सेक्शनमध्ये आमची ते पूर्ण पुस्तक परत बाइंड करून ते 100 वर्षासाठी वापरू शकतात अशी हे आमचे ह्या लॅबमध्ये आम्ही करतो। इतिहास का महत्त्वाचा? कारण भूतकाळातील मानवी समाजाचे विचार आणि त्या काळातील कृतींचे परिणाम यांचा शोध घेऊन अनेक प्रश्नांची उत्तरं इतिहास देत असतो, पण तो जतन केला गेला तरच। त्यामुळे सेंट्रल लायब्ररीने हे सुरू केलेलं काम पुढच्या अनेक पिढ्यांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे। वर्षा आश्वेकरसह ब्युरो रिपोर्ट, गोमंतक TV। जगातली सर्वात मोठी लायब्ररी आहे अमेरिकेत। लायब्ररी ऑफ काँग्रेस या नावाने ओळखल्या जाणाऱ्या कॅटरीना स्प्राना या लायब्ररीची 1800 साली स्थापना झाली, ज्यात 470 वेगवेगळ्या भाषांमधली 17 कोटीहून अधिक पुस्तकं आणि दस्तऐवज आहेत। एकंदरीत मध्ये आज इतकंच। जाता जाता शायर इजाज तवक्कल यांच्या शब्दात सांगायचं झालं तर कब्रों में नहीं हमको किताबों में उतारो, कब्रों में नहीं हमको किताबों में उतारो, हम लोग मोहब्बत की कहानी में मरे हैं। धन्यवाद। उद्या पुन्हा भेटूया। शुभरात्री।